नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत इयत्ता 7वीचा स्कॉलरशिपचा पेपर जो की तुमचा 26 एप्रिलला होणार आहे। तर यामधील तुम्हाला 10 ते 20 प्रश्न यामधूनच येतील, तर याचा नक्की सराव करा आणि पेपरमध्ये चांगले मार्क्स मिळवा। तर तुम्ही या प्रश्नपत्रिकेचा नीट सराव करून घ्या। तर मी तुम्हाला गॅरंटी नाही देत की हाच पेपर येणार, पण यामधील तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न अशा प्रकारे येऊ शकतात याची मी खात्री नक्की देऊ शकतो।
जर तुम्हाला पेपरमध्ये चांगले मार्क्स मिळवायचे असेल तर तुम्ही आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण मी एक दिवस आधी तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळवता येतील पेपरमध्ये याचं विश्लेषण सांगणार आहे. त्यामुळे आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून टाका.